नमस्कार, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे। आणि आम्ही चाललो आहोत गार्डनला। खूप छान असं मस्त एन्जॉय करणार आहे। तर ब्लॉग कंटिन्यू पूर्ण बघा आणि नक्कीच तुम्हाला ब्लॉग आवडेल। हां, इथून जवळ दिसतंय। हां, आम्ही चाललो आहे गार्डनला। हे बघा, एवढं मोठं बघा, पर्सनल गार्डन किती मोठं आहे। इथं आमच्या घरापुढं झाड, जा आता गाडीने। रेग्युलर तर आपलं काम चालूच असतं, पण आपल्याला असं वाटतं मुलांना थोडंसं वेळ द्यावा आणि आपल्याला थोडंसं छान वाटावं। कारण शहरामध्ये कसं असतं माहिती आहे का, रोजचं काम तेच आणि वेळ पण मिळत नाही, अशी मोकळी जागा पण राहत नाही। तर मग म्हटलं चला मुलांना गार्डनला घेऊन जाऊ। आणि मग रस्त्याने आम्ही चाललो आहे गार्डन स्टॉल। मला एकदम मोमोज खायचं। आपल्याकडे पैसे आहे का? पैसे फिरायला आलो, आमच्याकडे पैसे नाहीये। हे बघा किती हिरवंगार दिसतंय। दादू थांब, ए दादू। हे बघा आपले मुलं। आणि इथं खूप सारे महालक्ष्मी उद्यान बघा, इथं आलो आहे मी। चला तिकीट घ्यायचं, झाली एंट्री। हां, घे बाई पैसे। तर आता आम्ही आलो आहे गार्डनला। इतकं छान दिसते का, बस हिरवगार बघा किती छान आहे। आणि पाऊस पण गेलेला आहे, इथे एकदम हिरवगार आहे बघा। आणि छान असे मस्त फोटो व्हिडिओ घेणार आहे आम्ही आता। रील्स वगैरे बनवणार, चिखल पण आहे। हा, पिशवी तुझ्या हातात। पाण्याची बॉटल वगैरे घेतली ते तो पण आणतो। दीदी हाय मान, काय भारी दिसते। कोणीच नाही आपलंच राज्य आता। हां, हाय मन ग। हे बाईला के दोघं। आता खेळा, तुम्हाला काय खेळायचं तेवढं, लई पण जोरात नका हाणू रे। दादू बघितला का आपला? ए यश, हळू हाण, तिकडे नको जाऊ देऊ। दीदी हाय मान, चल तिकडे फोटो काढू आपण। हा चल, किती छान आहे ना। जाय पळत जाय राणी, जाय जरा पळत जाय। हाय पाड लाग। हाय म्हणती दे बघा कशी झोका खेळतीये। आणि आम्ही गार्डनला आल्याच्या नंतर आहे ना, कोणीच नव्हतं बरं का, सगळं एकदम मोकळं होतं। आणि लवकर आलो होते ह्यावेळेस आम्ही। आणि मग त्यामुळे काय झालं माहिती आहे का, की मुलांना खूप सारं खेळता आलं। पण क्लिप आम्ही थोडे शेअर केले, जास्त घेतलेले नाही। दीदी दादू सगळे फुल खेळले। आम्ही पण मस्त गप्पा मारले, बसलो गवतावर, चाललो फिरलो, भारी वाटलं मस्त। आणि थोडंसं असं वेळ आपण स्वतःला दिला पाहिजे। छान वाटतं, भारी दिसत आहे इथं। आणि अजिबात गर्दी नाही, काहीच नाही, कोणीच नाही आहे।
आणि मोकळं पण आहे एकदम. तर आता आम्ही सगळं मस्त खेळू, काय काय एन्जॉय करू, सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर पूर्ण ब्लॉग कंटिन्यू पूर्ण बघा. तुटन तर डोक्यावर पडशील. हा बाजार खेळू दे राणी मावशीला. हा आम्ही एन्जॉय करतो आहे की नाही. हा ए पण माझी तब्येत आहे म्हणून मला बसता येत नाही. हा होईना ना. हा इथे ना बघा सगळे झोक्यावर खेळतात, कुणी घसरगुंडी, कोण काय खेळतं, पण मला काही खेळता येत नाही कारण माझी आहे तब्येत. आणि मग मी फक्त व्हिडिओ काढायचं काम करते यांचंवालं. आणि मी म्हणते अरे मी इतका व्यायाम करते, खूप प्रयत्न करते बरं का, चालू आहे माझं डाएट प्लॅन पण होईन आता हळूहळू. आणि त्याच्यामुळे मी बाकीची एन्जॉय करते, पण खेळायला काय भेटत नाही. स्टॉल पण आहे खाण्यासाठी, पाणीपुरी, भेळपुरी, कचोरी, रगडा पॅटीस सगळे आहेत. तर आम्हाला खायचं पण आहे, तोंडाला पाणी सुटलंय. बघू आता आधी सगळं फिरून घेऊ, एन्जॉय करू, व्हिडिओ वगैरे घेऊ. तर बघा काय छान आहे ना, हे बघा तुम्हाला दाखवतो. वाव हे बघा. चाल इथे ठेवू का. आता आम्ही ना थोडेसे फोटो वगैरे घेतो आणि मग बोलतो. तिकडची भारी होती इकडच्या पेक्षा. तर मागच्या क्लिप मध्ये तुम्ही एक आवाज ऐकला, तो कशाचा असं गेस करा आणि सांगा बरं कमेंट करून मला. कारण मी अगोदर तो आवाज ऐकला आणि म्हणजे मी एडिट करताना आवाज ऐकला, म्हणजे असं काय आवाज आलाय. तर मग मी म्हटलं कशाचा असेल. तर तुम्ही सुद्धा मला कमेंट करून सांगा तुम्हाला मागच्या क्लिपमध्ये कसला आवाज आला. आणि एडिट करतानाच मला भीती वाटायला लागली, म्हटलं अरे यार कसला आवाज आहे हा. आणि मग आम्ही ना तिकडची जागा सोडली आणि इकडं आलो होतो कारण तिथं खेळायला जास्त काही नव्हतं. पण नंतर एडिट करताना मला तो आवाज आला. आणि मग इथं मुलं आम्ही म्हणजे फुटबॉल वगैरे आणलेलं होतं, बॉल आणलेलं होतं दादूने. तर मुलं ते बॉलसोबत खेळत होते, पळत होते आणि गवतावरती असं चालायला पण बघा पाहायला एकदम छान वाटतं. आणि चिखल होतं बरं का, कारण सध्या पावसाचं वातावरण आहे. तरी आम्ही गेलो तेव्हा एवढा पाऊस नव्हता. हा जरा थोडासा जुना व्हिडिओ आहे, तर तो मी थोडासा लेट अपलोड करत आहे. आणि इतकं छान आणि पावसाळ्यात तर खरंच खूप भारी. आणि याच्यापेक्षा ना असं डोंगरात तिकडं फिरायला तर खरंच भारी वाटतं, पण आपल्याच्याने नाही होत जाणं. आणि दीदी बघा फुल एन्जॉय करत आहे खेळायचा, भारी वाटत आहे ना. आम्ही मस्त इथं बसलो, गप्पा वगैरे मारतो, जरा असं मोकळ्या हवेत, मोकळ्या आकाशात छान वाटतं जरा एन्जॉय करायला. असं कोणाला आवडतं नक्की कमेंट करून सांगा. छान अशा मस्त रील्स पण घेतल्या आम्ही. तर आता आम्ही इथं खूप खेळलो, व्हिडिओ काढले, एवढे व्हिडिओज काढले कारण आमचं ना नेटच चालत नव्हतं. तर आता आम्ही चालून पोरं बघा खेळते घेत अजून. आणि आता अंधार पडायला आला तर आता आम्ही निघणार आहे. थोडंसं काहीतरी खाऊ आणि मग दाखवतो मला मुलं खेळत. संध्याकाळ झाली जवळ आणि मग खेळते तू. चला आणि खायसाठी मुलांची तोंड बघा कशी एकदम बारीक झाली, खेळून खेळून दमले आणि वाट बघत आहे आता आमचं कधी खायचं येतं कधी नाही ते. आता आम्ही खात आहे कच्ची दाबेली आणि मग खाणार आहे पाणीपुरी. हे सगळ्यांनी आज पुढे धरा रे, हे धरी.
काही खाल्लेलं आहे आम्ही बरं का. आणि मुलांना म्हटलं खा, तुम्हाला काय खायचं असेल ते मनसोक्त घेऊन देते मी तुम्हाला. आणि मग दादू तर काय विचारूच नका, बाहेर आलं तर फुल चान्स मारून घेतो खायचं सगळा. या खायला कच्ची दाबेली. आता कच्ची दाबेली खाल्ल्याच्या नंतर दाखवते अजून काय खाऊ आम्ही ते. आणि असं होतं बरं का, आपण गेलं ना काय खाऊ काय नाही खाऊ असं होतं. आणि सगळ्यांनी आम्ही घेतलं आणि जवळजवळ 200-300 रुपयाचं आमचं खायचं झालेलं होतं. आणि म्हटलं पण जाऊ दे, एक दिवस खाल्लेलं काय होत नाही, आठवड्यातून म्हणजे महिन्यातून एखाद्या वेळेस 1-2 महिन्यातून. तर मुलांनी पण एन्जॉय दिलं, मला पण छान वाटलं त्याने एन्जॉय केला तर. एक घे तुला किती आपण घरी करू शकतो. घरी किती झाले खायचं सोडून घ्या फोटो तुमचे. खा दादू दाखव तुझी खा. तू म्हणली तिखट. अरे टाकायला हवी ना. थोडस छान लई तिखट नाही तर. बघा आम्ही झालं आमचं खाऊन, आता चाललंय आम्ही. ए दीदू इकडे बघ. दादू समोर चाललेत ना. अरे बघा भांडण करू राहिले दोघं. गुल्फी घ्यायची ना रे. अंदाज झालेला आहे आणि आम्ही फिरतोय. फिरायचं म्हणजे घरी चाललोय. रस्त्याने चाललोय मी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. काळजी घ्या. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग मध्ये. पण बाय.